मैदानावरती उपस्थित आहे. आपल्यासमोर खेळणारा उत्साही चिंचणी संघ उपस्थित झालेला आहे. तर अर्णव सर्व्हिसेस संघानं आपले खेळाडू घेऊन पटांगण क्रमांक 3 वरती आहे. क्रिकेटच्या पटांगणावर चालू असलेला सामना अटोपचा सुरू सामना नीट विरुद्ध एसएसएम संघ या ठिकाणी उपस्थित झाला आहे. नीट संघानं आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवायची आहे. महिलांचा चालू होणारा सामना कबड्डी खुल्ला ओमसाई चिंचकरी अ विरुद्ध अर्णव सर्व्हिसेस अ. ओमसाई चिंचकरी अ हा प्रमुख गुरुप्रसाद सोडणकर कार्यालयामध्ये संपर्क साधा. कबड्डी खुला गटाचा सामना या ठिकाणी सुरू होता. कृपया कबड्डी ग्राउंडच्या भोवती बॅरिकेड उभारलेले आहेत. त्या बॅरिकेडच्या पार करून प्रेक्षकांनी आतमध्ये जाऊ नये. फक्त खेळाडूच आपल्याला उपस्थित आहे त्यांचे चांगले व्यवस्थापन असून ते नसतील. या 10 मिनिटांमध्ये पुढील 10 मिनिटांमध्ये आपण तिथून बाजूला कराव्या. नंतर त्या गाड्यांची हवा करण्यात येईल. आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, आपण 10 मिनिटांमध्ये आपली गाडी तिथून बाजूला करावी. एक त्या बाजूला ज्यांच्या गाड्या आहेत त्यांनी कृपया बाजूला कराव्यात. नंतर 10 मिनिटांमध्ये त्या गाड्यांची हवा सोडली जाईल. तर आपल्या सर्वांना इथे चांगलं होत आहे. Let's go.
संघाचे रद्द झालेले सर्व संघाच्या व्यवस्थापक सेवा कर्मचाऱ्यांना आपल्या गावावरून वेतनगृहापासून येतोय. पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी त्यांना सर्व वक्त आणि मंडळाच्या वतीने आम्ही साजरे करत आहोत. श्री रामेश्वराची महापूजा संपन्न होऊन रामेश्वराच्या ध्वज अध्यक्षांच्या हस्ते ध्वज स्पर्धेला आहे. तसेच शिल्पकाराची पूजा करण्यात आली आहे आणि स्पर्धेला प्रारंभ झालेला आहे. जवळजवळ लहान गटाचे सामने आता जोरात चालू आहे. त्यांचा उत्साह आहे. आज आपण पाहतच आहोत. सर्व रामेश्वर भक्त आमचा उत्साह हा बघून झालेला आहे. तरी हे रामेश्वर भक्त या रामेश्वर नगरीमध्ये आलेला आहे आणि त्यांच्यात लोक भक्त आले त्यांनी सुंदर आपला आपल्या ज्या पार्टीची व्यवस्था आहे सगळ्या बाजूच्या मळ्यामध्ये कुठे करावी ही त्यांना नम्र विनंती. अन्यथा शिक्षकाला निर्णय घ्यावा लागेल. कृपया सर्वांनी सहकार्य करावं आणि
दिसत नाही काय पार्किंग ठिकाणी व्यवस्था केली त्या ठिकाणी पार्किंगच्या जागा पार्किंग करायची आहे. एक ठिकाणावर एक गाडी पार्क केलेली आहे. कृपा करून ती गाडी ज्या ठिकाणी पार्किंग व्यवस्था केली आहे तिथे पार्किंग करावी. 5883. गाडी क्रमांक 5973 गेटच्या समोर पार्किंग केलेली आहे. ती कृपा करून ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केली आहे तिथे पार्किंग करण्यात यावी. गेटच्या समोर 5973 ऑपरेशन जी सुरू करण्यात आली आहे ती कृपा करून समोरच्या माळ्यामध्ये पार्किंगची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी पार्किंग करावी. धन्यवाद. टीम मॅनेजर दरेसगर तेवढी 45 किलो. टीम मॅनेजर दरेसगर आपण कार्यरत संपर्क साधायचा आहे. टीम मॅनेजर दरेसगर आपण आपल्याला वारंवार मुकर करू सुद्धा समोर समोर बघ मारणार. अंकित मार अंकित अंकित मार. अरे 25 मार लागतो. अरे चार्जिंग माहिती आहे